नमस्कार मंडळी, आजचा जो पदार्थ आहे रवा आणि मका घालून मी असा एक पदार्थ तयार केलाय। तेलाचा वापर सुद्धा कमी केलाय। मुलांच्या टिफिनसाठी किंवा तुम्ही संध्याकाळी जर भूक लागली तर मुलांना देऊ शकता किंवा हा पदार्थ तुम्ही कधीही करू शकता। लहान मुलं मोठी माणसं कुणीही खातील आवडीने। तर आता हे मी मक्याचे दाणे घेतले, तर एक वाटीभर घेतले। आता त्याला बॉईल करून घ्यायचं। तर मी 5 मिनिटं गॅसवर ठेवलेलं आहे बॉईल करायला, त्यात पाणी घातलेलं आहे। आता एक बाउल घ्यायचा, त्याच्यामध्ये आपल्याला बटाटे घ्यायचे। तर 2 बटाटे घेतले, तर ते चांगले शिजवून घेतले। ते आता मॅश करून घ्यायचे आपल्याला। तुम्ही पाहिजे किसणीवर किसला तरी चालेल, पण मी हे झटपट होतं मॅश करून। आता याच्यामध्ये मी शिमला मिरची घातलेली आहे बारीक चिरून। तर यामध्ये तुम्ही गाजर सुद्धा किसून घालू शकता। तर आता मी काय करणार आहे, कांदा आणि हे करून घेणार आहे, चॉपिंग करून घेणार आहे। तर त्यासाठी मी एक कांदा घेतलेले, तर 2 कांदे छोट्या आकाराचे घेतले होते। एक हिरवी मिरची घालायची आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आणि आपल्याला हे बारीक हे करून घ्यायचं आहे। तर या चॉपरवरच मी सगळं करते, लगेच होऊन जातं। झालेलं आहे। आता आपण हे यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे। मस्त असं बारीक झालेलं आहे। आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये मक्याचे दाणे मगाशी शिजवून ठेवले होते ते आपण थोडेसे भरडून घ्यायचे। तर सगळे मी घेतलेले आणि हे भरडून घेते। तर आता मक्याचे दाणे सुद्धा घालून घेतले। ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे। यामध्ये थोडंसं लाल तिखट सुद्धा घातलेलं आहे मी, तर 1 चमचाभर घातलेलं आहे। संध्याकाळी मुलांना भूक लागली होती त्यामुळे केलेलं आहे। त्याच्यामुळे हिरवी मिरची सुद्धा मी वापरलेली आहे, म्हणून थोडंसंच मी लाल तिखट वापरलेलं आहे। आता यामध्ये चिली फ्लेक्स सुद्धा घातलेले आहेत, तर ते सुद्धा 2 चमचे छोटे घातले। तुम्ही पोहे खायचा चमचा 1 चमचा घातला तरी खूप चालेल। आता याच्यामध्ये चीज सुद्धा घालून घ्यायचं आहे, खूप छान लागतं। तर एक पूर्ण मी चीजचं क्यूब्स घेतलेलं आहे, ते घातलेलं आहे मी। हे सगळं आता आपल्याला हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, मॅश करून घ्यायचं सगळं। तर आता हे सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे। तर ह्यामध्ये आपल्याला आता रवा घालून घ्यायचा आहे। तर रवा मी पहिले आधी 4 चमचे घालून घेते, नंतर लागला तर परत मी वापरणार आहे त्याच्यात। 4 चमचे रवा घालून घेतलाय। रवा हा आपला रेग्युलर जो आपण शिरा वगैरे करतो तोच रवा घेतलेला आहे। हा मिक्स करून घ्यायचा आपल्याला। आता परत मी याच्यामध्ये अजून थोडा रवा घालून घेते। 2 चमचे मी रवा घातलेला आहे आणि हा रवा सुद्धा मिक्स करून घ्यायचा। एवढा रवा बस झाला। वाटीच्या प्रमाणे बोलाल तर तुम्ही अर्धी वाटी मी हा रवा घातलेला आहे। आता हे सगळं मिक्स करून मी घेतलेलं आहे। ह्यामध्ये आता थोडंसं ना म्हणजे याच्यामध्ये बटाटा वगैरे घातलेला आहे, त्यामुळे थोडंसं बँडिंग येण्यासाठी मी फक्त 2 चमचे मी कॉर्नफ्लॉवर घालणार आहे। तुम्हाला जर कॉर्नफ्लॉवर नाही घालायचं तुम्ही तांदळाचं पीठ घातलं तरी चालेल। मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आता हे। तर आता हे सगळं मी व्यवस्थित मिक्स करून घेतलंय। याला आपण 5 मिनिटं बाजूला ठेवायचं आहे। जास्त वेळ असेल 10 मिनिटं ठेवलं तरी काही हरकत नाही। जर तुम्हाला यामध्ये तुम्ही 1 छोटा चमचाभर आलं लसूणची पेस्ट घातली तरी चालेल, खूप छान टेस्ट येते। तर आता आपण हाताला तेल थोडं लावून घ्यायचं आणि एक लिंबाच्या आकाराचा गोळा तयार करायचा। तर असं ह्या पद्धतीमध्ये बघा जरा थोडा चपटा करून घेतलाय। यामध्ये आपल्याला एक चीज घालायचं, क्यूब छोटासा तुकडा, त्यामुळे ते नंतर फ्राय झाल्यानंतर खूप छान लागतं। आता हे सगळे मी गोळे तयार करून घेते या पद्धतीत सगळे। खूप छान लागतात हे। तुम्ही गाजर किसून टाका, तुम्हाला अजून जर काही घालायचे असेल याच्यामध्ये भाज्या तर तुम्ही घालू शकता। लवकर होणारी रेसिपी आहे आणि मस्तच खूप छान लागते। मी तर म्हणते तुम्ही नक्की एकदा ट्राय करा। आता मी अप्पे पात्र घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल घालायचं आपल्याला। हे गोळे करून घेतले ते आपल्याला याच्यात घालायचे। बारीक गॅसवर हे सगळं करायचं आहे, कारण रवा सुद्धा चांगला त्या याच्यामध्ये भिजला गेलेला आहे, बटाटा शिजलेला आहे, मका सुद्धा आपण शिजवून घेतलेला आहे, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही। तर मध्ये मध्ये असे अलटून पलटून घ्यायचे। मधले जे असतात ना ते फटकन होतात, साईडच्याना जरा वेळ लागतं। तर आता हे बघा, तुम्हाला एक मी पलटून दाखवते। हे बघा या पद्धतीत थोडंसं तेल जरासं जास्त घालायचं। तेल नको असेल तर तुम्ही तूप घातलं तरी चालेल। तर असे मी सगळे अलटून पलटून घेते
आणि खरंच सांगते खूप छान लागतात, टेस्टी आहेत। सॉस बरोबर किंवा तुम्ही खोबऱ्याची चटणी केलात तरी मस्त असे लागतात। तयार आहे झटपट अशी रवा आणि मक्याचे बॉल्स तयार करून घेतलेले, मस्त असे कुरकुरीत, खूप छान आहे, खायला टेस्टी आहे, वरून क्रिस्पी आहे, आतून मऊ आहे। आणि तुम्ही याला काय बोलाल ते मला नक्की सांगा, किंवा मका आणि रव्याचे अप्पे बोलला तरी काही हरकत नाही। ही साधी सोपी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका। अशाच मी तुम्हाला नवनवीन रेसिपी तुम्हाला मी दाखवत जाईन, आवडतील तुम्हाला नक्की, आणि एकदा नक्की ट्राय सुद्धा करा। तर आता गणपतीची पण तयारी सुरुवात झालेली आहे, तर आता गणपतीच्या पण नवीन नवीन रेसिपी तुम्हाला मी दाखवेन। धन्यवाद।